बातमी आहे पिंपरी चिंचवड महापालिकेत निवडून आलेल्या नवनिर्वाचित महिला नगरसेविकांच्या भव्य सन्मान सोहळ्याची। पिंपरी चिंचवड शहरात आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्ताने महिला शक्तीचा भव्य जल्लोष पाहायला मिळाला। आपला आवाज न्यूज नेटवर्क आणि आपला आवाज आपली सखी यांच्या संयुक्त विद्यमाने महिला बाईक रॅली आणि नवनिर्वाचित महिला नगरसेविकांचा भव्य सन्मान सोहळा उत्साहात पार पडला। कार्यक्रमाची सुरुवात एम्पायर इस्टेट चिंचवड येथून आयोजित करण्यात आलेल्या भव्य महिला बाईक रॅलीने झाली। या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत महिला सशक्तीकरणाचा संदेश दिला व पारंपरिक आणि आधुनिक वेशभूषेत सहभागी झालेल्या महिलांनी पंजाबी ढोलच्या तालावर नृत्य करत वातावरण उत्साहपूर्ण केले। आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल सिंग परदेशी, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, गंगाई हॉस्पिटलचे डॉक्टर पंढरी इंगळे आणि ॲडव्होकेट शोभा कदम, कविता मोरे यांच्या हस्ते रॅलीला झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला। ही रॅली रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह येथे समारोपास पोहोचली। यानंतर रामकृष्ण मोरे सभागृहात मुख्य सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते। कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली। अभिनेता अभिजित खांडकेकर, अभिनेत्री प्रार्थना बेहेरे, डॉक्टर रवी वाटेगावकर, डॉक्टर पंढरी इंगळे, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल सिंग परदेशी, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, प्रियाताई, अण्णा बनसोडे आणि संचिता भोसले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले। नवनिर्वाचित नगरसेविकांना फेटे बांधून ढोल ताशांच्या आणि तुतारी या पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये स्वागत करत अभिनेत्री प्रार्थना बेहेरे, अभिनेता अभिजित खांडकेकर, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी आणि आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला। संगीता तरडे यांनी नगरसेविकांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले। तसेच सर्व नगरसेविकांच्या वतीने शिवसेना उपनेत्या सुलभा उबाळे यांनी मनोगत व्यक्त केले। कार्यक्रमाच्या शेवटी अतुल सिंग परदेशी यांनी आभार प्रदर्शन केले। कार्यक्रमात सन्माननीय उपस्थिती म्हणून तापडिया लाईफ सायन्सचे सुशील बियाणी, डेलार्क फार्मास्युटिकलचे मनाजी साळुंखे हे उपस्थित होते। यावेळी राज्यस्तरीय महिला उद्योजिका हा सन्मान डॉक्टर पूनम सुशील बियाणी, तापडिया लाईफ सायन्सचे तसेच संचिता भोसले, सम्राज्ञी साडी पैठणी आणि सिल्क यांना देण्यात आला। या भव्य कार्यक्रमासाठी प्रायोजक म्हणून सुनीती ज्वेलर्स कडून शुभम मंडोत, गिफ्ट स्पॉन्सर सोनसखी ज्वेलर्स पिंपरी, फूड पार्टनर महालक्ष्मी केटरर्सच्या चारुलता पुरोहित, प्रिंट मीडिया पार्टनर पुण्यनगरी, समृद्धी साडी आणि सिल्क, तापडिया लाईफ सायन्स यांचे विशेष सहकार्य लाभले। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवेदक अक्षय मोरे यांनी केले। महिलांच्या सन्मानाचा, एकतेचा आणि सशक्तीकरणाचा संदेश देणारा हा भव्य सोहळा पिंपरी चिंचवड शहरात विशेष आकर्षण ठरला।
कॅन्सर लेट स्टेजमध्ये सापडत आहेत. सो मी आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढं सांगेल की कॅन्सरला अर्ली डिटेक्ट केलं तर तो नक्कीच बरा होऊ शकतो. त्यामुळं महिलांनी खास करून महिलांनी कॅन्सरबद्दल ही जागरूकता केली पाहिजे. कॅन्सरबद्दल भीती टाळली पाहिजे. कॅन्सरबद्दल लाज टाळली पाहिजे. जर अशी लक्षणं आढळली तर लगेच डॉक्टरना कन्सल्ट केलं पाहिजे. आणि कन्सल्ट केल्यानंतर कसं आहे की लवकर निदान झालं तर बरं व्हायचं प्रमाण वाढेल. सो तुम्ही सगळ्यांनी माझं हे छोटंसं संभाषण शांतपणे ऐकल्याबद्दल सर्वांचे आभार. आपल्या नवनिर्वाचित नगरसेविकांचा आणि उद्योजकांचा सन्मान या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. एक आगळा वेगळा कार्यक्रम हा संपन्न झालाय. यासाठी ज्यांनी आपल्याला निमंत्रित केलं त्या या सगळ्या सखींच्या लाडक्या सखी, आपल्या सगळ्यांच्या लाडकी सखी संगीताताई तरडे, अतुल सिंग परदेशी सर, आमचा प्रसन्ना तरडे यांचं मी मनापासून आभार व्यक्त करेल की एका छान आणि सुंदर कार्यक्रमाला आम्हाला सगळ्या नगरसेविकांना आपण बोलवलं आणि अत्यंत प्रेमाने आमचा सगळ्यांचा सन्मान केला. नेता आणि अभिनेता ह्या एकत्रितपणे हा सन्मान झालेला आहे. मी आमच्या सगळ्या नगरसेविकांच्या वतीनं आपल्या सखीचे आणि आपला आवाज यांचं मनापासून आभार व्यक्त करते. आपण संपूर्ण या शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या चॅनलचं नाव अत्यंत आदराने घेतलं जातं. अनेक सेलिब्रिटी या शहरामध्ये आल्या, त्या फक्त संगीताताईंमुळे आलेल्या आहेत. आणि ज्या कुणी महिला त्यांच्या सगळ्यांच्या बरोबर काम करतात, एक कोऑर्डिनेटर म्हणून काम करतात, त्यांचा सुद्धा कॉन्फिडन्स आज संगीताताई तुमच्यामुळे एकदम वेगळ्या लेवलला गेलेला आहे. आणि सगळ्याजणी खूप सुंदर एकमेकांच्या सहकार्याने काम करतायत. आपण बघितलं की 2 अभिनेते होते आणि त्यांनी त्यांच्या चित्रपटाचं आज आपल्याला सांगितले की त्यांनी बघा सगळ्यांनी. तर मी निश्चितपणे सांगेल संगीताताईंना की सगळ्या एकत्र घेतील की नाही माहिती नाही, पण आम्ही सगळ्याजणी मिळून या शोचं नक्की एका शोचं आयोजन आम्ही सगळ्याजणी मिळून करतो असं मी या ठिकाणी सांगते. आणि पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी बोलून सन्मान केल्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करते. सगळ्यात पहिले इथे उपस्थित सर्व नगरसेविकांचे खूप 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 अभिनंदन. खूप छान कामगिरी करताय आणि म्हणून तुम्ही इतक्या छान मताने निवडून आलेले आहात. तुमचं जेव्हा इलेक्शन सुरू होतं आणि इलेक्शन नंतर जेव्हा निवडणुकी झाल्यानंतर जेव्हा तो जो पॅच होता तेव्हा माझी फिल्म रिलीज झाली होती. ती फिल्मसाठी मी जेव्हा प्रमोशनला आले होते तेव्हा मला संगीताताई म्हणाल्या होत्या की जेव्हा तुझी नेक्स्ट फिल्म येईल तेवढ्यापर्यंत इलेक्शनचे हे डिक्लेअर झाले असतील आणि त्यानंतर ज्या पण कोण नगरसेविका असतील त्यांच्या इव्हेंटसाठी मी तुम्हाला नक्की बोलवीन. तर तेव्हा ना मी एक गोष्ट ठरवली होती. आज मी आले त्या इव्हेंटसाठी, पण मी तेव्हा एक गोष्ट ठरवली होती की ना आजवर मला संगीताताई, ॲक्च्युली संगीताताई प्लीज जरा इथे ऐक मिनिट, त्यांनी मला खरंच खूप सपोर्ट केला. म्हणजे मला असं वाटतं आपला आवाज आपली सखीचे संगीताताईंनी आजवर माझ्या ही 4-5वी फिल्म आहे आणि माझ्या 5व्या फिल्मला म्हणजे सगळ्याच फिल्मसाठी खूप शोज घेतले. तुम्ही सगळ्या सखींनी मिळून खूप मदत केली. आणि हा सिनेमा ज्या सिनेमासाठी आज आम्ही आलो तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणून ह्या कार्यक्रमाचा भाग मलाच व्हायचं होतं. मीच त्यांना सांगितलं समोरून की मला यायचं आहे. तुम्हा सगळ्यांना ऑफकोर्स अभिनंदन देण्यासाठी तर यायचंच आहे, पण त्याचबरोबर ना हा सिनेमा माझ्या नवऱ्याने डिरेक्ट केला आणि त्यांनीच प्रोड्यूस पण केला. माझ्यासाठी हा सिनेमा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे इतके सिनेमे मी प्रमोट करते, सगळीकडे जाते, सो मला असं वाटलं की आता नवऱ्याला पण तेवढीच हेल्प करायला हवी. त्याला पण कळू दे की नारी शक्ती काय आहे आणि मी माझ्या शक्तीने कितपत माझे जेवढ्या स्पेशली संगीताताई त्यांनी आजवर जो सपोर्ट केलाय आता मला खरंच त्याची चीज झालेली दिसते. इथे उपस्थित सर्व नगरसेविकांना मला फक्त एकच विनंती करायची ॲक्च्युली तुम्हा सगळ्यांना, तुम्ही खरंच खूप काम तुमचं म्हणजे तुम्हा एवढ्या छान मताने तुम्ही निवडून आलाय. माझ्यासाठी एक फक्त फेवर हवी आहे मला की तुम्ही तुमच्या विभागात एक शो जरी घेतला ना तरी मराठी सिनेमा मोठा. आय नो नवरा प्रोड्युसर आहे म्हणून त्याला मदत होईल. माझा सिनेमा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आय एम शुअर तुम्ही त्या सिनेमाचं गाणं बघितलं, तुम्हाला आवडलं असेल. संगीताताईंचं सरांचं या सगळ्याच उपक्रमाबद्दल मनापासून कौतुक आणि अभिनंदन. कारण
कामं आपण सगळेच करत असतो, पण त्याचं असं कौतुक जाहीरपणे होणं हेही तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे खरंच आपला आवाज आणि आपला आवाज आपली सखी या दोन्ही उपक्रमांचं, चॅनलचं मनापासून अभिनंदन. इतकं आपल्याच सखींचा इतका मोठा सन्मान, आज किती उत्तम तुम्ही छान सजून धजून आलाय. तुमच्याकडे बघूनच इतकं प्रसन्न वाटतंय की नवीन वर्षाची सुरुवात अशीच दणक्यात व्हायला पाहिजे याचे नाही. मला आजकाल भीती वाटते, असं काही वाटलं की महिलांच्या कार्यक्रमाला जायला पूर्वी मी घाबरायचो. मला असं वाटायचं की म्हणजे आयुष्यात गुरु कसे असावेत आणि गुरु कसे नसावेत. गुरु म्हणजे गुरुनाथ, यासाठी बहुतेक आपल्याला बोलवत असावेत. पण आज इतक्या प्रेमानं तुम्ही बोलवलात आणि जसं प्रार्थना म्हणाली, तुम्ही पण पाहिलं असेलच की आपल्या आजूबाजूला आपण मराठी चित्रपट चालत नाहीत, मराठी चित्रपट चालत नाहीत अशी आपण अनेकदा ओरड ऐकतो. मला असं वाटतं आपण आपल्या बाजूनं काय करू शकतो तर एक तिकीट काढून हा चित्रपट बघायला जाऊ शकतो. संगीताताईंचे विशेष आभार, त्यांच्याबद्दल विशेष प्रेम. आत्तापर्यंत मी त्यांच्याबद्दल खूप ऐकून होतो, पण आज या निमित्तानं आमचा असा प्रत्यक्ष परिचय होतोय आणि मला असं वाटतं ही फक्त सुरुवात आहे. यानंतर आपल्याला खूप एकत्र काम करायचं आहे. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि आम्हाला एवढ्या मानानं इथे बोलवल्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत. हे एक निमित्त होतं, त्या निमित्ताने सगळ्या महिलांना आपल्याला एकत्र आणण्याचं हे व्यासपीठ होतं. कारण मी एवढंच म्हणते की प्रत्येक महिलेला इथे आल्यानंतर 2 तास आनंद घेऊन जायचा आहे. कुठेतरी ती तिचं टेन्शन घेऊन आलेली असती, पण इथे आल्यानंतर ती सगळं टेन्शन विसरते आणि आपल्या कार्यक्रमामध्ये एन्जॉय करून जाते. हाच उद्देश आपला आज आपल्या सखीचा आहे. पण मी एकच सांगते, एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट. कारण प्रत्येक महिलेला आयुष्यामध्ये एंटरटेनमेंटची खरंच गरज आहे. कारण इथे आल्यानंतर बघा, आज इतक्या सुंदर छान ड्रेपरी करून आल्यात आमच्या महिलांसाठी. 9 वाजल्यापासून रॅलीसाठी आल्या होत्या आणि खूप छान वाटलं की इतके वेगवेगळे वेशभूषा त्यांनी केलेत आणि एवढा वेळ काढणं. आपल्या महिला म्हणतात की आम्हाला वेळ मिळत नाही, पण आपल्या इव्हेंटच्या माध्यमातून वेळ काढून स्वतःसाठी वेळ देतात. ही खरं मी म्हणेल की त्यांची पोचपावती आहे किंवा त्या सखीच्या मेंबर झाल्यामुळे स्वतःला वेळ देतात. तर सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा. मी एवढंच सांगेल, इथे डॉक्टर पण आहेत की आपण सगळ्या कार्यक्रमांसाठी वेळ देतो पण स्वतःसाठी वेळ देत नाही. तर हा एक आनंदाचा मार्ग आहे आणि या माध्यमातून सगळ्याजणी हॅप्पी राहा. आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहेत, पण एवढंच सांगेल की ही महिलांची चळवळ आहे आणि सगळ्या महिलांची शक्ती आहे. त्यामुळे एक महिला म्हणून मलाही तुमचा खूप अभिमान आहे. पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार. नमस्कार. एका यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, पण आमच्या पाठीमागे 60,000 स्त्री शक्ती आपला आवाज न्यूज नेटवर्क आणि आपला आवाज आपली सखीशी जोडले गेलेले आहेत. खरं तर 8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य आणि परवाचा आपला असणारा जो काही महत्त्वाचा सण आहे गुढीपाडवा, त्याच्या दोघांचे औचित्य साधून खरं तर आपल्या पिंपरी चिंचवड शहर खरं तर ही औद्योगिक नगरी आहे. या औद्योगिक नगरीमध्ये तुम्ही ज्या महिला नगरसेवक आहे, खरं तर तुमच्या सामाजिक आणि राजकीय या दोन्ही गोष्टींचा विचार करून या शहरातील नागरिकांनी, मतदारांनी तुम्हाला खरं तर निवडून दिलेला आहे आणि याचाच आज खरं तर विचार करून आपला आवाज न्यूज नेटवर्क आणि आपला आवाज आपलं सखी यांच्या वतीने आज खरं तर हा सन्मान सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केला होता. यासाठी आपण आपला अतिशय व्यस्त वेळातून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले खरं तर मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या पुढच्या राजकीय आणि पुढच्या तुमच्या उत्तम आरोग्यासाठी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वच या ठिकाणी त्यांना आपण ज्यावेळेस या ठिकाणी सन्मान करत होतो आणि आपणही मान्यवर आमचे सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.